त्यात गुंडाळल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये. आणि करावा सर्वांचा शेवट, माझा तुझा याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाच नंतर स्वप्न पडू लागलं तर इथंच खरी मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करता येत नाही, म्हणून आम्ही जपतो हे जुनं जागेपण. मृत्यूच्या निर्जीवपणानं सहन करतो अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात सत्वाची विटंबना, आणि अखेर करुणेचा कुटोरा घेऊन उभे राहतो आमच्याच मारेकऱ्यांच्या दाराशी खालच्या मानेनं. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात, आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तू आम्हाला विसरतोस. मग या विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन हे करुणा करा. आम्ही थेरड्याने कोणाच्या पायावर डोकाकडे रे? कोणाच्या? अडगुलं मडगुलं सोन्याचं कडगुलं, मगफली पायात रुपेरी वाळा. अशा या पावसात वादळ वाऱ्यात कुठे रे लाडक्या जातो सवाळा. आभाळ गरजते बिजली नाचते, नदीच्या डोहात ताबिया काळा. शपथ गळ्याची नको रे नको रे, बाहेर जाऊ सदा त्या बाळा. कुणी घर देतं का घर? एका तुफानाला कोणी घर देतं का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून जंगला जंगलात हिंडत आहे. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा ढूंढत आहे. कोणी देतं का रे बाबांनो? खरं सांगतो, तुफान आता थकून गेलंय. झाडाझुडपात, डोंगर दऱ्यात अर्थाधिक तुटून गेले. समुद्रांच्या लाटांवरती, वणव्याच्या जाळावरती झुंजा घेऊन तुफान आता खचलाय. जळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडत आहे. खरं सांगतो बाबांनो, तुफानाला तुफानपणच नडतंय रे. कोणी घर देतं का घर? तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैली मधली भेट नको. एक हवं लहान घर पंख मिटून पडण्यासाठी, एक हवी आराम खुर्ची तुफानाला बसण्यासाठी. आणि बरं का, विसरू नका बाबांनो, मागच्या पर्सामध्ये एक तुळशी वृंदावन पाहिजे. सरकार कोणी घर देतं? अशी गंमत आहे. कावेरी त्रास करून घेऊ नका, तागा करून घेऊ नका. रागवायचं नाही, माझं ऐकायचं. रागवायचं नाही. पृथ्वीवर गाफीलपणानं हिंडणाऱ्या परमेश्वराच्या पाठीत सुरा खुपसून त्याचा खून करू पाहणारी माणसं समोर वावरत असताना रागवायचं नाही. मी पैसे सोडले, सरकार तिला माहित आहे माझ्या क्रोधाला पाय नाहीत, हात नाही, पिवळा पांगळा आहे तो. वडाऱ्याने अर्धवट चिरलेला डुकराचं धड नुसतं गटारात तडफडणार. मी पैसे सोडले नाही सरकार, मी रागावणार नाही, अजिबात नाही हो, काही उपयोग नाही त्याचा. मी रागावणार नाही आणि तुम्हाला सांगून ठेवतो, रडणार सुद्धा नाही. डोळ्यात आसवा जमायला लागली तर खिळे मारून डोळ्याच्या खाचा करीन संभाजी सारखी, पण मी ह्या आळी समोर रडणार नाही.